नमस्कार मित्रांनो, कोणती इन्व्हेस्टमेंट न करता लाख किंवा त्यापेक्षा अधिक कमाई करायची आहे तर क्लिक इंग्लिशचा व्यवसाय सुरू करा. क्लिक इंग्लिश म्हणजे स्पोकन इंग्लिशचा कोर्स. एमपीएसएलने अतिशय उत्कृष्ट असं टूल आपल्या हातात दिलेलं आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे असंख्य सेंटर्स असे आहेत ज्यांनी अजूनही या कोर्सला सुरुवातच केलेली नाहीये. अनेक प्रश्न त्याच्या मनामध्ये आहेत. नेमका कोर्स कसा घ्यायचा, आमच्याकडे स्टाफच नाहीये, स्टाफला इंग्रजी येत नाहीये आणि असे असंख्य प्रश्न. केवळ लर्निंग करून इंग्रजी बोलता येईल का? अगोदर तुम्हाला मला हे सांगायचं आहे की स्पोकन इंग्लिश हा जो कोर्स आहे, या कोर्सचं वैशिष्ट्य असं असतं, या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्याला इंग्रजी हा सब्जेक्ट शिकवायचा नाहीये, आपल्याला त्यांना एक लँग्वेज शिकायची आहे. लँग्वेज म्हणजे त्यांना इंग्रजीतून सहजपणे कम्युनिकेशन करता आलं पाहिजे, इतकी एक माफक अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट अशी, इंग्रजी भाषेचं ज्ञान त्यांना ऑलरेडी आहे. अगदी प्रथम वर्गापासून म्हणजे फर्स्ट स्टँडर्ड पासून हे विद्यार्थी इंग्रजी शिकत आहेत. आपल्याकडे येणारा वर्ग 8वीचा पुढचा 10वी 12वी किंवा ग्रॅज्युएट झालेली विद्यार्थी सुद्धा आपल्याकडे हा कोर्स करण्यासाठी येतात. मग त्यांना आपण एबीसीडी शिकवणार आहोत का बेसिक ग्रामरचे नियम शिकवणार आहोत? साहजिकच त्यांना आपल्याला त्या गोष्टी द्यायच्या नाहीयेत ज्या गोष्टी त्यांना ऑलरेडी माहिती आहेत. त्यांना ग्रामर खूप डीपमध्ये शिकवायचं नाहीये. मग त्यांना काय हवंय? त्यांना हवंय काही नवीन शब्द सामग्री जी त्यांच्याकडे नाहीये. त्यांना छोटी छोटी वाक्य तयार करता येत नाहीयेत. आणि सर्वात मोठी अडचण त्यांची ही आहे की त्यांना बोलण्यासाठी योग्य असे वातावरण नसतेच. म्हणजे अवतीभोवती सगळेच लोक मराठीतून बोलत आहेत किंवा इतर भाषेतून बोलत आहेत, कुणीही इंग्रजीतून बोलत नसेल तर तुमच्याकडे 1 तास विद्यार्थी स्पोकन इंग्लिश करतोय आणि 23 तास मात्र अवतीभोवती फक्त मराठी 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 मराठी. मग तुझं इंग्लिश सुधारणार कसं? तर आपल्याकडे जेव्हा तो विद्यार्थी 1 तास येतोय, त्या 1 तासामध्ये आपण त्याला किती वेळ ऍक्टिव्हिटी देतो, त्याला बोलण्याची संधी देतो आणि मग हळूहळू विद्यार्थी डेव्हलप होतो. अगदी टायपिंगच्या क्लास प्रमाणेच 1 महिन्याचा क्लास म्हणजे 30 दिवसांचा क्लास करत असताना आपण जर का विद्यार्थ्याला टार्गेट दिलं की दररोज तुला किमान एका शब्दाने स्पीड वाढवायचा आहे, तर दररोज 1 शब्दाने स्पीड वाढला तर साहजिकच 1 महिन्याच्या आत त्याचा स्पीड 30च्या आसपास झालेला असतो. काहींचा स्पीड मग 25 राहतो, काहींचा 20 राहतो. परंतु जर का त्यांना असं टार्गेट काही दिले नाही तर मी असंही पाहिलंय की विद्यार्थी 3-3 महिने टायपिंगचा कोर्स करतात परंतु स्पीड वाढत नाही. त्यांना आपण गोल द्यायचा आहे आणि गोलप्रमाणे त्यांच्याकडे गोष्टी करून घ्यायच्या. स्पोकन इंग्लिशमध्ये त्यांना आपण हेच गोल देणार आहोत की किमान पहिल्या दिवशी तुम्हाला 30 सेकंद तरी इंग्रजीतून बोलता आलं पाहिजे. पहिला आठवडा जेव्हा संपतोय तेव्हा आपण त्यांना एक गोल देतोय की किमान त्यांना 1 ते 2 मिनिटं इंग्रजी बोलता आलं पाहिजे. दुसरा आठवडा जेव्हा संपतोय त्यांना गोल देतोय की कमीत कमी त्यांना 2 ते 3 मिनिटं इंग्रजीतून बोलता आलं पाहिजे. असं करता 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 जेव्हा त्यांचा कोर्स संपतो, कालावधी साधारणतः 2 ते 2.5 महिने असतो, त्या कालावधीमध्ये कोर्स संपत असताना विद्यार्थी किमान 5 मिनिटं सलग इंग्रजी बोलू शकतो का हे आपण चेक करतात. 5 मिनिटं खूप मोठा कालावधी असतो मित्रांनो. 5 ते 10 मिनिटं विद्यार्थी बोलतात, हे मी अनुभव घेतलेलं आहे. मला प्रश्न असा येतो की ते बोलतात म्हणजे काय बोलतात? तर त्यांना आपण त्यांच्या रोजच्या जीवनातील काही संभाषण आपण देण्याचा प्रयत्न करतो. त्यांना आवश्यक असणारे विषय आपण देतो. ज्या विषयावरती त्यांना नेहमीच बोलावं लागतं असे विषय त्यांना देतो आणि हळूहळू ही मुलं दररोज सराव केल्यामुळं त्यांना इंग्रजी बोलता येतं. अगदी 8वी 7वीचे विद्यार्थी मी पाहिलेले आहेत आणि विशेष म्हणजे इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी सुद्धा या कोर्सकडे आनंदाने पाहतात. त्यांना हे कोर्स आवडतो आणि ते सुद्धा याला प्रवेश घेतात की त्यांना मग थोडंसं ग्रामर मध्ये शिकायची संधी मिळते, त्यांना सॉफ्ट स्किल्स शिकायला मिळतात. अशा प्रत्येक विद्यार्थ्याला काही ना काही या कोर्समध्ये मिळतंय. आपल्याला काय करायचंय, मराठी मिडियमचे विद्यार्थी आहे त्यांना फोकस करायचं. त्यांना जर आपण क्लिक इंग्लिशचा कोर्स ऑफर केला तर आपली अपेक्षा काय असणार आहे? त्यांना रोज किमान 5 ते 7 मिनिटं इंग्रजीतून बोलता आलं पाहिजे असं त्यांना शिकवायचं आहे. जेव्हा कोर्स संपणार आहे त्याच्यानंतर ती मुलं अशीच प्रॅक्टिस करत राहणार आहेत आणि तुमच्या लक्षात येईल जेव्हा ते असंच प्रॅक्टिस करत राहतील काही दिवसानंतर ते अतिशय अस्सलिखित इंग्रजी बोलायला सुरुवात करतील, ज्याला आपण फ्लुएंट म्हणतो.
कारण शिकणे ही प्रक्रिया असते आणि ही प्रक्रिया कधीही संपणार नाहीये. पण कोर्स मात्र संपतो आपला 2 ते 2.5 महिन्यात. आपण मध्ये त्यांना पुढे अधिक चांगले सपोर्ट देऊ शकतो. आता तो सपोर्ट कसा द्यायचा, त्यांना प्लॅटफॉर्म कसा उपलब्ध करून द्यायचा, आपण नेमकं शिकवायचं म्हणजे नेमकं काय, एका बॅचला एकच विद्यार्थी असेल तर कसं शिकवायचं, 10 विद्यार्थी असेल तर कसं शिकवायचं, आपली कॉम्प्युटर लॅब त्याकरता आपण कायमच बिझी ठेवायची का, मग त्यांना हेडफोन द्यायचा, त्यांना माईक द्यायचा, या सगळ्या गोष्टी आपण देत असताना आपल्याला मग लॅबमध्ये काही पेरिफेरची कमतरता भासेल की काय, विद्यार्थ्यांचा खरंच आत्मविश्वास वाढतो का, आणि पालक जेव्हा म्हणतात की 100% इंग्रजी बोलता येण्याची गॅरंटी आम्हाला द्या, तर गॅरंटी कशी देणार आपण. विद्यार्थ्याचा कोर्स 2 महिन्यात संपलाच नाही तर काय करायचं. काय काय विद्यार्थी खूप स्लो असतात, त्यांना 6 महिने सुद्धा लागू शकतात, मग 6 महिने आपण शिकत बसायचं का. कितीतरी प्रश्न तुमच्या मनामध्ये असे पडू शकतात. तर त्यासाठीच आम्ही तुमच्यासाठी अतिशय सुंदर असा एक वर्कशॉप आणलेला आहे. या वर्कशॉपला तुम्ही या. तुम्हाला क्लिक इंग्लिश कोर्स नेमका कसा शिकवायचा आहे, तुमच्याकडे अतिशय ट्रेंड फॅकल्टी असण्याची गरज नाही. कुठलीही फॅकल्टी हे काम करू शकते. मलाही माहिती आहे की फॅकल्टी 4 महिने 6 महिने टिकतात, त्याच्यानंतर जातात, परत नवीन फॅकल्टी येते. नवीन फॅकल्टी आली तरी सुद्धा तुमच्या कोर्समध्ये कुठल्याही प्रकारचे बदल होणार नाही. कोर्स तसा स्मूथली चालू राहील. हे सगळं शिकून घ्यायचं असेल तर काही तंत्र आपल्याला अवगत करावे लागतील. विद्यार्थ्यांच्या ऍक्टिव्हिटी कशा करून घ्यायच्या, विद्यार्थ्यांना 2 तास लर्निंग द्यायचंय, 1 तास त्यांना लॅबमध्ये द्यायचंय, 1 त्यांना क्लासरूम मध्ये द्यायचंय, क्लासरूम मध्ये कसं शिकवायचंय, मग टीचरने समोर बसून राहणं गरजेचं आहे का, कितीतरी प्रश्न तुम्हाला पडतील. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मी एकाच वर्कशॉपमध्ये एकाच दिवसामध्ये देईल. सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत या 8 तासाच्या कालावधीमध्ये आपण या सगळ्या प्रश्नाची उत्तर शोधतो आणि तुमच्याकडनं छान छान ऍक्टिव्हिटी करून घेतो आणि तुमच्या लक्षात येईल की विद्यार्थ्यांना नेमकं कसं शिकवायचं आहे. क्लिक इंग्लिश आणि स्पोकन इंग्लिश यावरती थोडं फोकस केलं तर तुमच्या लक्षात येईल की एक दिवस असा येणार आहे MS पेक्षाही जास्त टर्नओव्हर आपल्या क्लिक इंग्लिश मधून मिळणार आहे. आणि जर तुम्ही आत्ता सुरुवात केली तर येत्या मार्च एप्रिल म्हणजे मेगा बॅच मध्ये तुमच्याकडं तुम्हाला स्वतंत्र क्लासरूम घेऊन हे कोर्सेस चालवायला लागतील. इतक्या मोठ्या प्रमाणात पोटेन्शियल निर्माण होणार आहे. मी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये टोटल 10 वर्कशॉप घेत आहे. येत्या सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 3 महिन्यामध्ये मी 10 वर्कशॉप घेत आहेत. तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये वर्कशॉप कधी आहे हे तुम्ही जाणून घ्या. वेबसाईटला व्हिजिट करा. वेबसाईटवर त्याचे डिटेल्स दिलेले आहेत ते पहा आणि कुठल्या तरी एका वर्कशॉपला तुम्ही स्वतः अटेंड करा. झालं शक्य तर स्टाफलाही त्या वर्कशॉपला अटेंड करू द्या. तुमचे पैसे वाया जाणार नाहीत याची मी गॅरंटी देतो. वर्कशॉप संपल्यानंतर तुमच्या असं लक्षात आलं की तुम्हाला या वर्कशॉपचा काही फायदा झाला नाही तर मी तुम्हाला गॅरंटी देतो तुमचे मी येण्या जाण्याचे पैसे प्लस तुम्ही भरलेले तुमची फी परत द्यायला मी कटिबद्ध आहे. तर भेटूया क्लिक इंग्लिश ट्रेनर्स वर्कशॉप मध्ये. नमस्कार.